पाठीमागच्या भागामध्ये तुम्हाला एक ॲक्टिव्हिटी करायला मी सांगितलेली होती. ती ॲक्टिव्हिटी याप्रमाणे होती की ई सी डी हा त्रिकोण ए बी सीचा बाह्यकोण आहे. आकृतीमध्ये आणखीन एक बाह्यकोण आहे त्रिकोण ए बी सीचा, तो आहे ए बी सी. तर ॲक्टिव्हिटीच्या पहिल्या भागामध्ये याप्रमाणे तुम्ही ए सी डी, बी ए सी आणि ए बी सी यांची मापं मोजून या दोन कोणांची बेरीज केली असेल, तर हे या कोण ए सी डीचे दूरस्थांतर कोण आहेत. आणि मग या ॲक्टिव्हिटीच्या पहिल्या भागामध्ये तुमच्या असं लक्षात आलं असेल की बी ए सी आणि ए बी सी या दोन कोणांच्या मापांची बेरीज कोण ए सी डी इतकी येते. ॲक्टिव्हिटीच्या दुसऱ्या भागामध्ये ए बी जीचं माप कोण बी ए सी अधिक माप कोण ए सी बी एवढं येते असं तुम्हाला लक्षात आलं असेल. आणि मग याच्यावरनं निष्कर्ष तुम्ही काढला असेल की त्रिकोणाच्या बाह्यकोणाचं माप त्याच्या दूरस्थ आंतरकोणांच्या मापांच्या बेरजे इतकं असतं. तर हा जो गुणधर्म आहे त्रिकोणाचा यालाच रिमोट इंटेरियर अँगल थेरम असं म्हणतात. त्रिकोणाच्या बाह्यकोणाचं माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोणांच्या मापांच्या बेरजे इतकं असतं. तर आजच्या भागामध्ये हा जो गुणधर्म आहे तो सिद्धता पद्धतीनं समजून घेऊया. तर नाव आहे प्रमेयाचं रिमोट इंटेरियर अँगल थेरम. स्टेटमेंट आहे प्रमेयाचं द मेजर ऑफ एन एक्सटेरियर अँगल ऑफ अ ट्रँगल इज इक्वल टू द सम ऑफ इट्स रिमोट इंटेरियर अँगल्स. आत्ताच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्रिकोणाच्या बाह्यकोणाचं माप हे त्याच्या दूरस्थांतर कोणांच्या मापांच्या बेरजे इतकं असतं. याचा अर्थ हा त्रिकोणाच्या बाह्यकोणाचा गुणधर्म आहे. मग इफ आणि देनमध्ये विधान आपल्याला रूपांतरित करता येईल, कंडिशनल स्टेटमेंट आपल्याला तयार करता येईल, पण आता त्याची गरज नाही की गुणधर्म सहज लक्षात येतो आहे आपल्याला की आपल्याला असं सिद्ध करायचं आहे याच्यामध्ये त्रिकोणाच्या बाह्यकोणाचं माप दूरस्थ त्याच्या आंतरकोणांच्या मापांच्या बेरजे इतकं दाखवायचं आहे. याचा अर्थ आकृती लागेल आपल्याला कोणताही एक त्रिकोण आणि त्या त्रिकोणाचा कोणताही एक बाह्यकोण. मग आकृती तयार करूया पहिल्यांदा. तर याप्रमाणे कोणता एक त्रिकोण विचारात घेता येईल, उदाहरणार्थ एक्स वाय झेड, पी क्यू आर, एल एम एन, सो अँड सो. आणि या त्रिकोणाचा एक बाह्यकोण आपल्याला आवश्यक आहे. मग या आकृतीमध्ये त्रिकोण विचारात घेतोय आपण त्रिकोण ए बी सी, आणि बाह्यकोण आहे त्याचा ए सी डी. तर याप्रमाणे कोण ए सी डी हा त्रिकोण ए बी सीचा बाह्यकोण आहे. मग इफ नंतरचा भाग आकृतीवरून मांडणं यालाच आपण पक्ष असं म्हणतो, या मांडलेल्या भागाला गिवण असं म्हणतो. मग आता या विधानाचा आकृतीवरून याप्रमाणे पक्ष होईल. अँगल ए सी डी इज अँड एक्सटेरियर अँगल ऑफ ट्रँगल ए बी सी. कोण ए सी डी हा त्रिकोण ए बी सीचा बाह्यकोण आहे. मग घेऊन मांडूया. अँगल ए सी डी इज अँड एक्सटेरियर अँगल ऑफ ट्रँगल ए बी सी. मग हा बाह्यकोण आपण विचारात घेतो आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दूरस्थ आंतरकोण शोधताना ए सी डी सी बरोबर रेषेजोडी तयार करतो आहे, म्हणून तो बाह्यकोण आहे. सीला वगळून त्रिकोणाचे उर्वरित जे दोन कोण आहेत ए आणि बी हे त्याचे दूरस्थांतर कोण आहेत. मग आता सिद्ध करायचं आहे आपल्याला की ह्या ए सी डीचं माप कोण ए सी डीचं कोण ए आणि कोण बी या दोन कोणांच्या मापांच्या बेरजे इतकं आहे. मग आता आकृतीवरून देन नंतरचा भाग मांडूया, ते होईल साध्य. यालाच म्हणतो आपण टू प्रूव. तर टू प्रूव याप्रमाणे होईल. मेजर अँगल ए सी डी हा बाह्यकोण आहे ए सी डी, आणि ए बी सी आणि बी ए सी हे त्याचे दूरस्थांतरकोण आहे. मग बाह्यकोणाचं माप या दूरस्थांतरकोणांच्या मापांच्या बेरजे इतकं असतं हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. मग याप्रमाणे पक्ष आणि साध्य आकृतीवरून आपल्याला मांडता येईल. आता सुरुवात करूया सिद्धता मांडायला.
तर त्रिकोण एबीसी मध्ये आपल्याला गुणधर्म वापरता येईल की त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. मग गुणधर्म मांडताना किंवा उपयोजन त्याचं करताना पहिल्यांदा ज्या त्रिकोणामध्ये आपण वापरतोय त्या त्रिकोणाचं नाव लिहायचं. मग याप्रमाणे मांडूया, त्रिकोण एबीसी मध्ये आपण वापरतोय. सो इन ट्रायंगल एबीसी, मेजर अँगल ए प्लस मेजर अँगल बी प्लस मेजर अँगल सी इज इक्वल टू 180 डिग्री. तीन अक्षराने नावं मांडूया, मेजर अँगल एबीसी प्लस मेजर अँगल बीएसी प्लस मेजर अँगल एसीबी इज इक्वल टू 180 डिग्री बाय सम ऑफ मेजर्स ऑफ ऑल अँगल्स इन अ ट्रायंगल. हे प्रमेय, याची सिद्धता आपण पाठीमागे शिकलो. हा गुणधर्म माहीत आहे आपल्याला, त्यामुळे आता त्याचं उपयोजन आपल्याला याप्रमाणे करता येईल. याला म्हणूया विधान क्रमांक एक. आता आकृतीमध्ये हा जो बाह्यकोन आहे आपला ए सी डी, हा कोन सी सी रेषीय जोडी तयार करतोय म्हणून तो बाह्यकोन आहे. मग इथं ही लिनियर पेयर तयार होते, लिनियर पेयरचा गुणधर्म आपल्याला वापरता येईल. तर लिनियर पेयरचा गुणधर्म वापरण्यासाठी आवश्यक ती माहिती मांडूया की कोण ए सी डी आणि कोण ए सी बी ही कोणांची रेषीय जोडी आहे, आणि मग कोणांची रेषीय जोडी आहे हे रेषीय जोडी तयार करतायत म्हणून या दोघांच्या मापांची बेरीज 180. तर आवश्यक माहिती मांडूया लिनियर पेयरची प्रॉपर्टी वापरण्यासाठी. अँगल ए सी बी अँड अँगल ए सी डी इज अ लिनियर पेयर ऑफ अँगल. देअरफोर मेजर अँगल ए सी बी प्लस मेजर अँगल ए सी डी इज इक्वल टू 180 डिग्री बाय प्रॉपर्टी ऑफ लिनियर पेयर. याला म्हणूया विधान क्रमांक दोन. आता दोन्ही विधानांचा उजवा भाग म्हणजेच उजवी बाजू बघूया, ती आहे 180 डिग्री. इक्वेशन नंबर 2 ची पण उजवी बाजू तेवढीच आहे, 180. याचा अर्थ दोघांच्या उजव्या बाजू समान आहेत. मग आता जर दोन विधानांच्या उजव्या बाजू समान असतील तर याचा अर्थ त्यांच्या डाव्या बाजूंच्या किमतीसुद्धा समान असतात. मग आता उजव्या बाजू समान आहेत 1 आणि 2 च्या, म्हणून त्यांच्या डाव्या बाजू समान दाखवूया. मग विधान 1 ची डावी बाजू आहे मेजर अँगल ए बी सी प्लस मेजर अँगल बी ए सी प्लस मेजर अँगल ए सी बी, या तिघांची बेरीज आहे 180. याचा अर्थ डावी बाजू आहे 180 आणि मेजर अँगल ए सी बी प्लस मेजर अँगल ए सी डी इज इक्वल टू 180 डिग्री यांची किंमत पण आहे 180, म्हणून डाव्या बाजू आपल्याला समान दाखवता येतील. आता डाव्या बाजूला आहे माप कोन ए सी बी आणि उजव्या बाजूला पण तोच कोन आहे आकृतीतला ए सी बी, मग दोघांची किंमत याचा अर्थ समान आहे, एकच कोन आहे याचा अर्थ किंमत समान. मग दोन्ही बाजूमधनं हा कोन ए सी बी वजा करूया, काढून टाकूया. दोन्ही बाजूतनं सारखी किंमत वजा केली तर किंमत बदलण्याचं कारण नाही. मग आता डाव्या आणि उजव्या बाजूतनं कोन ए सी बी वगळून बाकीचा भाग आहे तो लिहूया. याप्रमाणे होईल, मेजर अँगल ए बी सी प्लस मेजर अँगल बी ए सी इज इक्वल टू मेजर अँगल ए सी डी. तर मिळालं का बघा आपल्याला, ए बी सी अधिक बी ए सी दूरस्थ कोण आहेत, दूरस्थांतर कोण आहेत, कोण ए सी डी हा बाह्य कोण आहे. तर आवश्यक त्याप्रमाणे साध्य मांडून घेऊया. देअरफोर मेजर अँगल ए सी डी इज इक्वल टू मेजर अँगल ए बी सी प्लस मेजर अँगल बी ए सी. याचा अर्थ हे सिद्ध झालं की त्रिकोणाच्या बाह्यकोणाचं माप हे त्याच्या दूरस्थ आंतर कोणांच्या मापांच्या बेरजेइतकं असतं. हेन्स दिस इज प्रूव्ड दॅट द मेजर ऑफ अन एक्स्टेरियर अँगल ऑफ अ ट्रायंगल इज इक्वल टू द सम ऑफ इट्स रिमोट इंटेरियर अँगल्स. त्रिकोणाच्या बाह्यकोणाचं माप त्याच्या दूरस्थ आंतर कोणांच्या मापांच्या बेरजेइतकं असतं. तर आता हा गुणधर्म आपल्याला याप्रमाणे वापरता येईल की बाह्यकोणाचं माप त्याचे दूरस्थ आंतर कोण बघूया, दोन आहेत ते, त्या दोघांच्या मापांच्या बेरजेइतकं. तर उपयोजन करून 3.1 मधलं, प्रॅक्टिस सेट 3.1 मधली एक छोटीशी दोन उदाहरणं समजून घेऊया. तर 3.1 मधलं पहिलं उदाहरण आहे, इन द फिगर अँगल ए सी डी इज अन एक्स्टेरियर अँगल ऑफ ट्रँगल ए बी सी. बी इज इक्वल टू 40 डिग्री, अँगल ए इज इक्वल टू 70 डिग्री.
फाइंड द मेजर ऑफ एंगल ए सी डी। तर या प्रमाणे आकृती दिली आपल्याला, हा बाह्यकोन आहे त्रिकोणाचा, ए सी डी इज एन एक्सटेरियर एंगल ऑफ ट्रायंगल ए बी सी, आणि ए आणि बी हे त्याचे दूरस्थ अंतरकोन आहेत। दोन्हींचे माप आहेत आपल्याकडं, एचं आहे 70 आणि बीचं 40 आहे। मग आत्ता जी प्रॉपर्टी आपण शिकलो बाह्यकोणाचं माप त्याच्या दूरस्थ अंतरकोणांच्या मापांच्या बेरजेत, ही प्रॉपर्टी ॲप्लाय करूया इथं। सुरुवात करूया सोडवायला। सोल्यूशन दिलेल्या बाबी पहिल्यांदा मांडूया। अँगल बी इज इक्वल टू 40 डिग्री आणि अँगल ए इज इक्वल टू 70 डिग्री। आता डायरेक्ट रिमोट इंटेरियर अँगल थेरम वापरायचा नाही, तर रिमोट इंटेरियर अँगल थेरम वापरण्यासाठी दोन बाबी, या बाबी आपल्याला मांडायला लागतील की कोण बाह्यकोण आहे आणि तो कुठल्या त्रिकोणाचा आहे, असं मांडलं की मग आपल्याला हा रिमोट इंटेरियर अँगल थेरम वापरता येईल। मग आता त्याप्रमाणे आवश्यक माहिती मांडूया। अँगल ए सी डी इज ॲन एक्स्टेरियर अँगल ऑफ ट्रायंगल ए बी सी। ए सी डी हा त्रिकोण ए बी सीचा बाह्यकोण आहे। मग आता बाह्यकोण असेल तर देअरफोर अँगल ए सी डी इज इक्वल टू अँगल बी ए सी प्लस अँगल ए बी सी बाय रिमोट इंटेरियर अँगल थेरम। बाह्यकोणाचं माप त्याच्या दूरस्थ अंतरकोणांच्या मापांच्या बेरजेत का मापं घालूया। बी ए सीचा आहे आपल्याकडं, ए बी सीचा आहे, ठेवून देऊया विधानामध्ये। देअरफोर अँगल ए सी डी इज इक्वल टू 70 डिग्री प्लस 40 डिग्री इज इक्वल टू 110 डिग्री। देअरफोर अँगल ए सी डी इज इक्वल टू 110 डिग्री। तर याप्रमाणे कोण ए सी डीचं माप आपल्याला मिळेल। आणखीन एक उदाहरण बघूया 3.2 मधलं। उदाहरण क्रमांक 2 आहे, इन ट्रायंगल पी क्यू आर अँगल पी इज इक्वल टू 70 डिग्री अँड क्यू इज इक्वल टू 65 डिग्री देन फाईंड अँगल आर। मग हा गुणधर्म आपण सिद्ध केला आहे की त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते, या गुणधर्मावर हे आधारित आहे। तर दिलेल्या बाबी मांडून घेऊया पहिल्यांदा। कोण पीचं दिलं आहे पी क्यू आर मधल्या 70 अंश आणि क्यूचा आहे 65 अंश। आता हा गुणधर्म वापरताना ज्या त्रिकोणात आपण वापरतो आहे त्याचं नाव पहिल्यांदा मांडून घ्यायचं। इन ट्रायंगल पी क्यू आर हा गुणधर्म याप्रमाणे आपल्याला मांडता येईल, मेजर अँगल पी क्यू आर प्लस अँगल क्यू पी आर प्लस अँगल पी आर क्यू इज इक्वल टू 180 डिग्री बाय सम ऑफ मेजर्स ऑफ ऑल अँगल्स इन अ ट्रायंगल। त्रिकोणातील सर्व कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते। आता पैकी पीचं आहे आपल्याकडे 70 आणि क्यूचं आहे 65, त्यांच्या जागी ठेवून देऊया। देअरफोर 65 अंश अधिक 70 अंश अधिक हा उर्वरित कोण आरचं आपल्याला शोधायचं आहे प्लस अँगल पी आर क्यू इज इक्वल टू 180 डिग्री बेरीज होईल 135 अंश अधिक मापकोन पी आर क्यू बरोबर 180 अंश। आता हे 135 धन आहेत या बाजूला, उजव्या बाजूला टाकले की ते ऋण होते म्हणजेच 180 मधनं मायनस होतील। तर याप्रमाणे डावे बाजू राहील मापकोन पी आर क्यू बरोबर 180 अंश वजा 135 बरोबर 45 अंश। तर याप्रमाणे उर्वरित त्रिकोणाच्या तिसऱ्या कोणाचं माप आपल्याला मिळेल। गुणधर्म वापरला आपण, त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते।